शिंदखेडा तालुक्यातील 13 पैकी 10 ग्रामपंचायतींच्या निवडणुकीत भाजपाची एक हाती सत्ता। 2 ग्रामपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला यश। माजी मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वावर पुन्हा शिक्कामोर्तब। धुळे जिल्ह्यात शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल आज जाहीर झाला। यापूर्वीच पथारे अंजन विहिरे ग्रामपंचायत निवडणुका बिनविरोध झाल्या होत्या। या दोन्ही ग्रामपंचायती भाजपा समर्थक आहेत। आज झालेल्या मतमोजणीत वाडी साळवे कदाणे कंचनपूर वालखेडा गव्हाणे शिराळे होळ परसामळ ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपाला यश मिळाले, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला 2 ग्रामपंचायतीत यश मिळाले असून मांडळ वाघोदे ग्रामपंचायत ताब्यात आल्या आहेत। मागील काळात दोन्ही ग्रामपंचायती भाजपाच्या ताब्यात होत्या। तावखेडा ग्रामपंचायतीत स्थानिक आघाडीने बाजी मारली। निकालानंतर थेट सरपंच म्हणून निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये मांडळ येथून रमाबाई आखाडे, कांचनपूर येथून गणेश बन्सीलाल पाटोळे, कंचनपूर येथील गणेश पाटील, वाघोदे येथून राजाबाई बागुल, होळ येथून दीपाली पाटील, गव्हाणे शिराळे येथून आशाबाई भिल, कदाणे येथून रावसाहेब पाटील, वालखेडा येथून शैलजा पाटील, साळवे येथून उषाबाई वाघ, तावखेडा येथून लताबाई जाधव, वाडे येथून सुवर्णसिंग गिरासे, परसामळ येथून कलाबाई नगराळे, पथारे येथून मंगला गोसावी आणि अंजन विहिरे येथून अर्चना पाटील यांचा समावेश आहे। तालुक्यात पुन्हा एकदा भाजपाने वर्चस्व राखल्यामुळे माजी मंत्री तथा तालुक्याचे आमदार जयकुमार रावल म्हणाले, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतींमध्ये भारतीय जनता पार्टीला नंबर एकची पसंती तमाम जनतेनी दिलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर एक भारतीय जनता पार्टी असताना धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा माझ्या मतदारसंघाच्या तमाम जनतेचे मी आभार मानतो की 13 पैकी 11 ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीला एकतर्फे दिल्या। त्याच्यामध्ये 2 ग्रामपंचायती आमच्या बिनविरोध झाल्या होत्या आणि आता पुन्हा निकाल एक तर्फी भारतीय जनता पार्टीच्या लागल्या। भारतीय जनता पार्टी आणि आमचे महायुतीचं सरकार यांच्या सर्व एकतर्फी ग्रामपंचायत आल्याबद्दल त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो। फडणवीस साहेब, शिंदे साहेब, पवार साहेब या तिघांचं अभिनंदन करतो। शेतकरी, सर्वसामान्य माणूस, शेतमजूर, आदिवासी, दलित हा सारा भाजप महायुती सरकारच्या बरोबर आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे। भाजप सरकार नंबर 1। तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार बी डी वाडिले, शारदा वागळे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले। उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील, श्रीराम पवार यांनी चोख बंदोबस्त ठेवला। प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडेचा। अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी।